राज्यामध्ये विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज मतदान पार पडत आहे. 11 जागांसाठी 12 उमेदवार हे रिंगणामध्ये असल्यामुळे विशेष रंगत बघायला मिळते. यामध्ये कोणाची विकेट पडणार याकडे सध्या लक्ष लागलेलं आहे. तर भाजपाकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर असे 5 उमेदवार, शिंदेच्या सेनेकडून कृपाल तुमाने आणि भावना गवळी असे 2 उमेदवार, तर राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर असे 2 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तर काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, ठाकरेंच्या सेनेकडून मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या पाठिंब्यावरती शेकापचे जयंत पाटील असे एकूण 12 उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. दरम्यान महायुती आणि मवियाचं मतांचं गणित नेमकं कसं असणार आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2 वर्षांपूर्वी सत्ता नसतानाही फडणवीसांचा राज्यसभा आणि विधान परिषदेबाबत, यावेळेला राज्यामध्ये सत्ता आहे. भाजप 5ही जागा जिंकेल अशी नेत्यांना खात्री आहे. त्यांना 115 मतांची गरज आहे. भाजपचे 103 आणि समर्थक 8 ते 9 मिळून बेरीज 111 ते 112 पर्यंत. हुकमी 3 मतं असलेल्या बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूरांना भाजपाची गळ बघायला मिळते. ठाकूरांनी 3 मतं दिली तर भाजप काठावरती पास होणार आहे. अन्यथा दुसऱ्या पसंतीच्या मतांवरती 5वा उमेदवार निवडून आणण्याची भाजपाची रणनीती. मुख्यमंत्री शिंदे यांचे 2 उमेदवार निवडून येण्यासाठी 46 मतांची आवश्यकता आहे. आणि त्यांना 38 आमदार आणि 10 अपक्ष अशा 48 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवार सहज निवडून येतील अशी चिन्ह दिसत आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं गणित बघूया. महायुतीत सर्वात मोठी कसोटी ही अजित पवारांची असणार आहे. अजित पवार यांच्याकडे 39 मत आहेत. 2 उमेदवार निवडून आणण्यासाठी 46 मतं गरजेची आहेत. त्यांच्याकडे आधीच 7 मतं ही कमी आहेत. काँग्रेसकडे 37 मतं आहेत आणि त्यांना 1च उमेदवार त्यांचा रिंगणामध्ये. त्यामुळे 23 मतं घेऊन त्यांचा उमेदवार प्रज्ञा सातव सहज निवडून येते. ठाकरेंच्या शिवसेनेकडे 15 मतं आहेत. त्यांना विजयासाठी 8 मतांची गरज आहे. ही मतं काँग्रेसकडून मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. शेकापच्या जयंत पाटलांचं गणित बघूया. शरद पवारांच्या गटाची 13 मतं ही जयंत पाटलांसाठी महत्वाची आहे. शेकाप आणि एक अपक्ष अशी आणखीन 2 मतं त्यांना मिळतील. त्यानंतरही त्यांना विजयासाठी 8 मतं ही गरजेची असणार आहे. तर ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. ओम, राज्यामध्ये विधान परिषदेच्या जागांसाठी आज मतदान होत आहे, नेमकी कशी लढत असणार आहे, कशी रंगत असणार आहे? अमित, खऱ्या अर्थानं लोकसभेनंतर होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीची खऱ्या अर्थानं एक परीक्षा असेल असं सध्या तरी दिसतंय. कारण महायुतीकडे जवळपास 6 ते 7 मतांची कमतरता सध्या दिसते. 200 ते 201 असं एकंदर भाजप आणि महायुतीचं पाठबळ आहे. भाजप आणि महायुतीला 207 जागांची आवश्यकता आहे या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी. 207 मतं जुळवणं आणि त्यातून आपले 9 उमेदवार निवडून आणण्याचं आव्हान खऱ्या अर्थानं महायुतीसमोर आहे. जी बैठक काल हॉटेल ताज प्रेसिडेंटमध्ये झाली, ज्या हॉटेलच्या बाहेर सध्या मी उभा आहे, जवळपास 2 तास ही बैठक या ठिकाणी पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या बैठकीला काही वेळासाठी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीमध्ये आमदारांना विस्तृत असं मार्गदर्शन केलं. जी टेक्निकल टीम या सगळ्या संदर्भामध्ये आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करते, आमदारांना मतदानासाठी कशा प्रकारे गायडन्स केलं जातं, त्यांना प्रेफरन्स कसा ठरवला जातो, या सगळ्या संदर्भात त्यांना सांगितलं जातं. त्या टीमच्या माध्यमातून आमदारांना सगळ्या गोष्टींची प्रॉपर माहिती देण्यात आली आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक तशी थोडीशी अडचणीची ठरते असं सध्या भाजपच्या नेत्यांच्या एकंदर बोलण्यातून दिसते. कारण 2 वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक झाली होती त्यावेळेला भाजप विरुद्ध इतर सर्व पक्ष अशा प्रकारची थेट लढाई होती. आता मात्र
छोट्या पक्षांची आणि ज्यांच्याकडे अत्यंत कमी संख्याबळ आहे, दोन आमदार आहेत, तीन आमदार आहेत, अशा आमदारांची बार्गेनिंग पॉवर सध्या वाढलेली आहे. त्यामुळे या सगळ्या छोट्या छोट्या घटकांना एकत्र घेऊन निवडणूक जिंकणं हे भाजप आणि महायुतीसाठी काहीसं अडचणीचं ठरतंय, मात्र त्यावर देखील आम्ही मात केली असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे इतर नेते असतील, त्यांनी आम्हाला कमी असलेल्या 4 ते 5 मतांची तजवीज आम्ही प्रॉपरली केलेली आहे, त्यामुळे आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. या उलट भाजपच्या काही नेत्यांनी खासगीत केलेल्या दाव्यानुसार या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं धोका आहे तो काँग्रेसला, कारण काँग्रेसची नक्की मतं किती आहेत आणि काँग्रेसचे किती आमदार, काल आपण पाहिलं असेल की कालच्या बैठकीमध्ये अंतापूरकर आणि झिशान सिद्दीकी हे दोन आमदार अनुपस्थित राहिले होते, त्यांनी कुठलंही कारण दिलं नव्हतं. त्यामुळे हे दोन आमदार तर निश्चित स्वरूपात काँग्रेसच्या मतदानाबाबत साशंक आहेत, मात्र इतर आमदारांचं काय, अशोक चव्हाण जे भाजपमध्ये नुकतेच डेरे दाखल झाले होते त्यांचा काँग्रेसच्या मतांवर डोळा आहे का, आणि जर तसं काही असेल तर खऱ्या अर्थानं काँग्रेसला या निवडणुकीमध्ये फटका बसतोय का हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. राष्ट्रवादीबाबत बोलायचं झालं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची स्थिती सुद्धा काहीशी चिंताजनकच म्हणावी लागणार आहे, कारण दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांच्याकडे संख्याबळ पुरेसं नाही हे आत्ताच आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सुद्धा पाहिलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांच्याबाबत काहीशी स्पष्टता होते, ते सर्वांच्याच भेटीगाठी करतात, काँग्रेसच्या नेत्यांची सुद्धा त्यांनी काल भेट घेतली, काल ते काँग्रेसच्या बैठकीला सुद्धा उपस्थित होते, उद्धव ठाकरे सुद्धा यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे भाजप असो किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असो, एकनाथ शिंदेची शिवसेना असो, या सगळ्या पक्षाच्या उमेदवारांच्या निवडून येण्यामध्ये काही त्यामुळे आजचा दिवस विशेष महत्वाचा, आज अनेक घडामोडी घडणार आहेत, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.